आम्ही जे मुख्यमंत्री महाराष्ट्राकडे चर्चा केली की सिंधुदुर्गचे लोक जे येतात हांगा त्यांचे इन्शुरन्स जे ते TPAचे मिस्टर नयन शाह आयिल्ले आसा जे त्यांची TPA आहा त्यांची इन्शुरन्स जे ऑरेंज आणि येलो जे रॅशन कार्ड आहा ते लोकांक फ्री ट्रिटमेंट तांकां फ्री जातले पण आमकां रिएम्बर्समेंट येतले थ्रू इन्शुरन्स आनी आमचो हॉस्पिटल बेगिना बेगीन ते एम्पॅनल करता म्हाका हांव एक्सपेक्ट करता की आयज आमकां पत्र गावतलें TPAक पत्र गावतलें मुख्यमंत्रीचे माध्यमांतल्यान आनी आमकां कसलोच तेजो त्रास जावचो ना इनफॅक्ट आमचो रेवेन्यू वाडपाची शक्यता कित्याक पयलीं आमी 10-15% आमी चार्ज करतले आतां तेंचे जे रेट्स आसा ते रेट्सचे अनुसार आमकां ते फूल पयशे गोवा राज्याक आमकां गावतले म्हणजे आमचो धोरण आमी तसोच दवरला पूण त्याच बरोबर तेंचे इन्शुरन्स गोवा मेडिकल कॉलेजाक एम्पॅनल केल्यार सिंधुदुर्गच्या लोकांक तेजो बेनिफीट हांगा जातलो. कितली रजिस्टर जावंक शकता पर डे अशें कितें स्टॅटिस्टिक्स काडला ना एक 3000 लोक तरी येता म्हयन्याक 3000 लोक महाराष्ट्राचे म्हणून 35 एक ॲडमिशन असतात आणि OPD एक 100 लोक असतात म्हणजे एक 3000 वयर जाले न्हू. सो OPD सुद्दां जे येतले तांकां हांगा पयलीं रजिस्टर करचें पडटलें आनी मागीर हे आतां बाकी सगळे ते पॅकेजीस आहा ते बरोबर आहे न्ही ते पॅकेजीस आहा त्या पॅकेजीसच्या अनुसार तांकां ट्रिटमेंट गावतले. तुमकां कळ्ळें न्ही आमी कशे DDSSY केल्या ज्या पॅकेजीस आहा आमचे 450 काय 427 पॅकेजीस आहा त्याच तरेन तेंचे जे पॅकेजीस आहा ते आमी एक्सेप्ट करता म्हणजे त्या पॅकेजी अनुसार आमकां हे जातले. आतां आयज आमी मिटींग घेता सगळे सुरळीत जावंक जाय म्हणून आमी बसता ते आमचे TPA मिस्टर नयन शाह आमचे कमिटी फॉर प्रायसींग बसून आमी ते सारखे कॉर्डिनेट करतले. आमी DDSSY कशें चलयता तशेंच तेंचे महात्मा ज्योतिबा फुले इन्शुरन्स स्कीम तशीच चलयतली. आम्ही सांगितलं आश्वासन दिलं होतं माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री की आजपासून आम्ही आरोग्य मित्र म्हणून केंद्र आम्ही चालू केलेलं आहे. पत्र एक यायचं आहे ते आल्यास अशी सगळे रजिस्ट्रेशन चालू होणार पण मी रजिस्ट्रेशन त्यांच्यासाठी थांबू नका म्हणून सांगितलं. रजिस्टर करायची परवानगी दिलेली आहे चालू करा. आरोग्य मित्र म्हणून केंद्र देत असताना महात्मा ज्योतिबा फुले इन्शुरन्स आणि सिंधुदुर्गच्या लोकांना यापुढे कसलाच त्रास होणार नाही कारण महाराष्ट्र सरकाराची जबाबदारी आणि महाराष्ट्र सरकाराची जी इन्शुरन्स स्कीम आहे ती गोवा मेडिकल कॉलेजला लागू होणार आणि हे सगळं श्रेय फक्त माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना जाते. यांच्या इनिशिएटिव्हमुळे हा विषय लवकरच सोडला गेला.